नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला तुमचं स्वागत करतो। आज मालवणी आहे। भात संपला की आम्ही शेवटच्या दिवशी मालवणी बोलतात। तर मालवणी कशा पद्धतीने करतात कोकणामध्ये ते मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो। तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या नेहमीप्रमाणे जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर आणि लाईक नक्की करा। चला तर व्हिडिओ स्टार्ट करू। तर आजचा शेवटचा दिवस आहे। शेवटच्या दिवसाला मालवणी बोलतात आमच्या कोकणी भाषेत। ए कालू चल चल चल। इकडे शेत नांगरून लावून झालं कसं राहिलेलं। यांची मालवणी कालच झाली, काल नाही परवा संपवली म्हणून। एवढा मोठा तोंड आहे, एक दिवसात लावले। एक दिवस दाढ काढायला, दोन दाढ होत्यात आणि एक दिवस लावायला। तर अशा पद्धतीने त्यांनी 2 दिवसात संपवले। हा आमचा नाही, वरती आमचा आहे। चालू जातोय तिकडे वरती। हॅलो ए इकडे बघ चल। आज मालवणीचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच भात लावणीचा शेवटचा दिवस आमचा। आमचे फक्त 7 चोंडे होते, मोठमोठे आहेत दोन्ही। इथून 6 आणि साईडलाच आहेत। हा नाही आमचा, शेजारीचा चालू जातोय तिकडे आपला। ये कालू कालू ये कालू कालू। तर हा शेवटचा तोंडा बाकी आहे अजून। इकडे हा एक लावून झाला, हा समोरचा एक, तो तिकडचा एक, हा एक आहे, त्याच्यावरती 2 आहेत। हे तोंडे लावून झालेत आणि हा शेवटचा बाकी आहे, शेवटचा बाकी। आणि त्यात आजची मालवणीला काहीतरी गोड बनवतात। आता काकातून काय गोड बनवून आणतात काय माहीत। यावर्षी मालवणीला लोक खूप कमी आहेत, गेल्या वर्षी भरपूर होती। चोंडे बघा कसे तमून भरले। पाण्याचा आवाज एकदम पडताना खूप कानाला ऐकायला भारी वाटतं। बघूया तिकडे काकांचा बाकी आहे, काकांचा बघून येऊ किती लावली। बाकी आहे अजून। हॅलो एवढा शेत आहे आमचा। हॅलो चल। पाण्याचा आवाज बघा कसा आहे। कालू पहिला पुढे पाहिजे नाही कालू। तर कालू बांधा म्हणून जायला लागेल। तो पाडा
चिखलातून. किती लावला बघूया. तो कापशा कापशा आला नाही. बांधून नीट जायला नाही तर पडाय होईल. आज अर्ध्या दिवसाची शाळा ना, गेला असेल शाळेत. पंजाबी 1 2 3 4 5 हा. मी म्हटलं आलाय का काय. भात लावणीची टेक्निक आहे. चला तरी बघूया किती नांगरले. नांगरणी तर झाले. आता भात लावायचा आहे, म्हणजे शेवटचा मालवणी. डोंगरावरती मस्त धुकं आलंय आणि जवळून पाहायला गेलं तर खूप छान वाटतं. पाऊस थोडा पडतोय, रिम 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 रिम. चल घालू. झाली का चिकल? हॅलो, काय करतायत घरात?
होईल.